नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आता थंडीचं सीझन चालू आहे आणि थंडीमध्ये चहा म्हटलं तर सर्वांनाच आवडतो। तर आज मी गुळाचा चहा दाखवणार आहे, तो सुद्धा थोड्या वेगळ्या पद्धतीने। तर इथे पातेलं घेतलेलं आहे, 1 कप पाणी घेतले, त्याच्यामध्ये 1 कप पाणी घेतल्यानंतर इथे मी गूळ घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतले, तर ते घालून घ्यायचं आहे आपल्याला। आपण एरवी चहा करताना गूळ चहा झाल्यानंतर वरून टाकतो, तर आज आपण तसं नाही, डायरेक्ट चहामध्येच गूळ टाकून चहा बनवणार आहोत। तर इथे पातेलं मी आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि थोडं आपल्याला गूळ जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये। आणि आता आपण मसाला चहा करणार आहोत गुळाचा, त्यामुळे आता त्याच्यासाठी लागणारा मसाला बघूयात। तर इथे मी आलं घेतलेलं आहे, वेलची घेतले, लवंग आणि 5-6 काळी मिरी घेतलेले आहे। तिखट चहा असेल तर खूप छान वाटतं जरा, तर ते ठेचून घेतले। आणि आता इथे आपले चहाला उकळी आली, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपले इथे मसाले आणि ते सुद्धा चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत। आणि त्यालासुद्धा चांगली उकळी काढायची आहे, कारण आपलं आलं वगैरे आहे, आपण उकळी न काढताच दूध टाकलं तर फाटतो चहा। तर चांगली उकळी काढल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला चहा पावडर घालायची आहे। तर इथे मी 1.5 चमचा चहा पावडर घातलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचा आहे। चहा बनवताना मध्ये मध्ये मिक्स करायचं चमच्याने, त्याने आपल्या चहाला खूप छान टेस्ट येते। तर इथे बघा छान असा रंग आलेला आहे आपल्या चहाला, चहा पावडरचा। तर आता आपल्याला त्याच्यामध्ये दूध वगैरे घालून घ्यायचं आहे। तर आपण 1 कप चहा पाणी घेतलं, तर तेवढंच आपल्याला 1 कप इतकंच दूध वापरायचं आहे त्याच्यासाठी। तर आता उकळीसुद्धा छान आलेली आहे आपल्या चहाला। तर आता आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेऊयात। तर इथे मी 1 कप इतकं दूध घेतलं आहे, तर ते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्या चहाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे। खूप छान लागतो हा गुळाचा चहा। आपण साखरेचा वगैरे पितो त्याऐवजी गुळाचा चहा करून प्या, अशा पद्धतीने प्या, एकदम टेस्टी होतो आणि मस्तच लागतो मसाला चहा ह्या पद्धतीने केला तर। आणि अजिबात फाटत नाही चहा, एरवी आपण गूळ वरून टाकतो, तर तसं न करता अशा प्रकारे गुळाचा चहा केला खूप छान लागतो। तर आता इथे आपल्या चहाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे। आणि आता थंडीमध्ये तर चहा सर्वांनाच आवडतो, प्यावासा वाटतो। तर कधी बाहेरून वगैरे आलो अशा वेळी आपण पटकन अशा पद्धतीने चहा बनवून पिऊ शकतो। तर चहाला बघा आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे, त्याला आपल्याला पुन्हा 1-2 मिनटं थोडी उकळी काढायची आहे, म्हणजे दूध वगैरे आपलं जे आहे ते चांगलं मिक्स होईल त्याच्यामध्ये। तर आता चहा आपला मस्त तयार झाला आहे, छान असा कलरसुद्धा आलेला आहे चहाला। आणि आता आपण चहा जो आहे तो आपला ओतून घ्यायचा आहे। आपण 1 कप केला तर 2 माणसांसाठी होतो तो, कारण त्याच्यामध्ये दूध येतं 1 कप। तर आता चहा झालेला आहे आणि आता मी तो गाळून घेते। तर इथे मी कप घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चहा गाळून घेतलेला आहे। तर बघा आपला अर्धे कप इतका चहा झालेला आहे, कारण हे मोठे कप आहेत माझे। तर मस्त असा चहा आपला तयार आहे। तर तुम्हाला माझा आजचा चहाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।